फक्त हा उपाय करा आणि तुम्हाला येणारा वारंवार खोकला, तुमच्या छातीमध्ये साठलेला कफ, सर्दी यावरती रामबाण असा उपाय आहे. नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स, मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि रामबाण उपाय या ठिकाणी बनवून दाखवणार आहे. फ्रेंड्स, आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपण हा उपाय बनवणार आहोत. अत्यंत साधा सोपा आहे आणि इफेक्टिव्ह आहे. हा उपाय ट्राय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच फरक जाणवणार आहे. आयुर्वेदिक उपायाच्या मदतीने आपले आजार पण घालवलेले कधीही उत्तम. आपण औषधांचा वापर करून जर आपले आजार मी बरं करत आपलं जे शरीर आहे त्यावरती या केमिकलयुक्त औषधांचा आपल्या शरीरावरती खूप सारा इफेक्ट होत असतो आणि त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. तर फ्रेंड्स, त्यासाठी आपण आपल्या घरातील उपाय करणं अत्यंत महत्त्वाचे ठरते. चला तर फ्रेंड्स, मग आपण साहित्याची ओळख करून घेऊया आणि कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपला पहिला जो घटक आहे हे आहे गाईचं तूप. दुसरा जो घटक आहे तो म्हणजे मध आणि तिसरा घटक आहे हळद. हळदीमध्ये अँटीबायोटिक प्रॉपर्टीज जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन पूर्णतः बरे होते. तसेच मधामुळे आपल्या छातीमध्ये साठलेला कफ पातळ होतो. तसेच आपल्याला वारंवार येणारा जो खोकला आहे त्यावरती उपाय म्हणून या मधाची आपल्याला खूप सारी मदत होत असते. तसेच हे जे तूप आहे या तुपामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन, खवखव आणि जर वारंवार आपल्या घशामध्ये सूज येत असेल, जर तुमच्या घशाला आतमधून लाली येत असेल, सूज येत असेल, तर या सर्व समस्यांवरती तूप अत्यंत उपयुक्त असते. फ्रेंड्स, आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण या तुपाचा समावेश केल्याने जे लहान सहान आजार आहेत ते आपल्या जवळपास देखील फिरकणार नाहीत. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हे जे तूप आहे ते अत्यंत उपयुक्त आहे. या ठिकाणी मी 1 चमचा तूप घेतलेला आहे, 1 चमचा मध आणि चिमूटभर हळद आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. फ्रेंड्स, या मधामध्ये मी ही हळद ॲड करत आहे आणि हे तूप देखील त्यामध्ये ॲड करत आहे. आणि हे सर्व जे घटक आहेत ते आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. हा जो उपाय आहे तो दिसायला जरी साधा असला तरी त्याचा जो होणारा फायदा आहे हा आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपला खोकला, सर्दी, कफ, घशातील इन्फेक्शन यावरती रामबाण असा उपाय आहे. हा उपाय आपण प्रत्येक वेळी नवीन बनवायचा आहे. या उपायाच्या मदतीने आपल्या छातीतील कफ एका रात्रीमध्ये पूर्णतः रिकामा होणार आहे, पूर्णतः निघून जाणार आहे. फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओ असं मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.